मी तुम्हाला दाखवते हे टोनरचा वापर केसांना कशा प्रकारे करायचा। ही चांगली उकळी आलेली आहे। हॅलो एव्हरीवन, वेलकम टू तेजस्वी वर्क चॅनल्स। आज मी तुम्हाला घरी तयार करण्यासाठी एक सिंपल पण खूप युजफुल हेअर टोनर आणि हेअर स्प्रे रेसिपी सांगणार आहे। ही रेसिपी तुमच्यासाठी नॅचरल आहे, ज्यामुळे हेअर फॉल कमी होतो, डॅन्ड्रफ कंट्रोल होतं आणि हेअर ग्रोथ पण फास्ट होते। चला सुरू करूया। यासाठी आपल्याला लागणार आहे रोजमेरी 1 चमचा, मेथी बी 1 चमचा, तांदूळ 1 चमचा आणि लवंग 5 ते 6। हे टोनर रेसिपी बनवताना हे सर्वात पहिल्यांदा पातेले घ्यायचं आणि या पातेल्यात 2 ग्लास पाणी घालायचं। दोन ग्लास पाणी घातलेलं आहे। या पाण्यात रोजमेरी 1 चमचा घालायचा। रोजमेरी स्काल्पमध्ये ब्लड सर्क्युलेशन वाढवते, त्यामुळे हेअर रूट्स मजबूत होतात। मेथी 1 चमचा, मेथी बी हेअर फॉल कंट्रोल करते आणि नवीन केसांची ग्रोथ होते। राईस 1 चमचा, केसांना चमक आणि मऊपणा देतो। लवंग 5 ते 7, स्काल्पचा डॅन्ड्रफ कमी करतो। आता या मिश्रणाला शिजवायचे 10 ते 15 मिनिटं। पाणी हाफ झालं पाहिजे। हाफ म्हणजे 2 ग्लास आहे तर त्याचं 1 ग्लास पाणी झालं पाहिजे। हे बघा, अशा प्रकारे ही चांगली उकळी आलेली आहे। आता ही पाणी गाळून घ्यायचं। ह्या ग्लासमध्ये हे पाणी मी गाळून घेतलेलं आहे। ही पाणी मी गाळून घेतलेलं आहे। हे गाळल्यानंतर उरलेले आहे टाकून द्यायचं नाही, कारण यामध्ये थोड्या प्रमाणात पोषण उरलेले आहे। याची पेस्ट बनवायची आणि हेअर मास्क म्हणून केसांना लावू शकता। केसांना लावून 30 ते 40 मिनिटं ठेवणे व नंतर हेअर वॉश करणे, खूप चांगले केस बनतात। हा टोनर तयार झालेला आहे। हा टोनर थंड करून द्यायचा आणि बॉटलमध्ये भरायचा। मी तुम्हाला दाखवते हे टोनरचा वापर केसांना कशा प्रकारे करायचा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ।